ग बबडे, सकाळी सकाळी काय गोंधळ घालतेस ग तू? तापलं हा ना, आता लवकर हळद लाव. आता तू आई आणि मिठ्या भरत बस. हे बाई सॉरी सॉरी म्हटलं की झालं बस. सॉरी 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 काय सॉरी. थांब पाणी आणते. तू पण ना, एवढी वर्ष झाली अजून कसं लागतं ग तुला? अग रस्ता जरी नेहमीच असला ना तरी कधीतरी ठेची लागतेच ना. आमचं आयुष्यच मुळे असंय, तुमच्यासारखं नाही. ऑफिस आहे की ऑफिस. आपण फक्त संसारासाठी झटत राहायचं, टापटिपीने संसार करायचा बस. कुणाला त्याची किंमत असो वा नसो, साधी कधी कधी प्रेमाची फुंकरही नाही, करत राहायचं. काही नाही, चल जाऊ दे, जा जा चल. 9 वाजत आले, बाबांनी उशीर होतोय, त्या नाश्ता अजून तयार. खरंच काय, इतक्या वर्षात बाबांना तुझ्याशी प्रेमाने बोलताना कधीच नाही बघितलं. असतो अगं स्वभाव एकेकाचा, पुरुषांना नाही आवडत आपल्या भावना व्यक्त करायला, बोलून दाखवायला. कमीपणाचं वाटत असेल त्यांना. जाऊ दे. अशी काय बघतेस माझ्याकडे? पहिल्यांदाच बघतेस का मला? हे सगळं सवयीचं झालंय मला. चल हास, चल शो ना माझी. त्याचा बघ जा पटकन. पण मानस, अरे लागलं का? सावकाश लागलं. किती उशीर केलास ताई तू? किती उशीर काय, एक दिवस 2 मिनिटं उशीर झाला तर तुला धीर नाही? रोज येतेस ना मी सगळं आवरून द्यायला, लगेच तू कामाला लागणार. 2 मिनिटाचा उशीर बाबांना चालतो का? सॉरी. ठीक आहे. ए ताई, तुला माहितीये काल मला काय स्वप्न पडलं? मी स्पायडरमॅन झालो होतो, ह्या भिंतीवरून त्या भिंतीवर नुसत्या उड्या मारत होतो. पण स्वप्नातून जागा झालो तेव्हा बिछाण्यातून स्वतःच स्वतःला उठताही येत नव्हतं. अरे वेड्या, पंख ना आपल्या मनाला असायला हवेत, म्हणजे आपल्याला हवं तेव्हा हवं तिथे उडता येत. हो की नाही? आणि खरं सांगू, आपण प्रत्येकाने ना किमान उडण्याची उमेद तरी ठेवायलाच हवी. काय? आता बघ, मला मुंबईला जायचंय, ऍक्ट्रेस व्हायचंय, पण बाबांचा किती विरोध आहे माहितीये ना तुला. पण मी स्वप्न पाहायचं सोडलंय, नाही की नाही? मग आपण स्वप्न पाहत राहायचं, कळलं? बर, मी तुला आज ऑफिसमधून येताना हा आमच्या शाळेसमोरच्या आजीबाईंकडनं लाल चिंचा आणू. सॉलिड. ए ताई, पण बाबांना कळू देऊ नको, नाहीतर म्हणतील. मानस मधुरा, माणसाने नेहमी राजच खाणं खावं, असं उघड्यावरच रस्त्यावरच खाऊ नये. आणि ते सगळं लेक्चर आपल्याला ऐकायला लागेल. ए ताई, लक्ष कुठे तुझं? माझं ना, ऍक्च्युली माझं एक खूप महत्वाचं कुरिअर आज येणार आहे, आणि कुठल्याही परिस्थितीत ते बाबांच्या हातात लागता काम नाही रे. हो ना, वाटप लवकर, नाहीतर सकाळी सकाळी जमदग्नी स्तोत्र ऐकायला मिळेल आपल्याला.
साधना साधना काय हो काय झालं काय करता काय दिवसभर खराब बसून काय झालं इस्त्रीवाल्याला कपडे तुम्हीच दिले ना तेव्हा बघितलं नाही की बटन तुटलंय नाही म्हणजे दिलं तेव्हा होतं बटन म्हणजे इस्त्रीवाल्याकडनं कदाचित कारण देऊ नका आणि यापुढे असं घडता कामा नये निघा दुसरा शर्ट आणून नाही नको निघेन निघा निघा अनिरुद्ध पाठक बोलतोय बोला चावला चालणार नाही चावला तुम्हाला लोकांच्या वेळेची किंमत नसेल मला आहे आपली मीटिंग ठरली होती हे सुद्धा विसरून जा अनिरुद्ध पाठकनी एकदा सांगितलं की सांगितलं त्यात बदल होणार नाही ही शिस्त झालेत सगळे थाम साधना उद्या जर हे वेळेवर आले नाहीत तर यांना नाश्ता द्यायचा नाही बैस मध्ये एका टॅलेंट कॉन्टेस्ट साठी माझं सिलेक्शन झालंय वा ताई काँग्रेस सिलेक्शन झालंय म्हणजे इथे नागपूरच्या ऑडिशन्स मध्ये तू भाग घेतला होतास माझी परवानगी न घेता असल्या छछोर स्पर्धेमध्ये भाग घ्यायची तुझी हिंमत कशी झाली मधुरा मला एक शब्द बोलू नकोस अहो पण लहानपणापासूनच तिला हे सगळ्याची आवड आहे आणि मुंबईशिवाय तिला साधना तुम्ही बोलताय तुम्ही मुंबईचं नाव जरी काढलं तरी माझा किती संताप होतो माहितीये ना तुम्हाला आय हेट दॅट प्लेस हेट दॅट प्लेस आणि तुम्ही ह्या सगळ्याला पाठ आणि ये तू इथल्या एका मुलाशी तुझं लग्न ठरवलंय चुपचाप त्याच्याशी लग्न करायचं हे ऍक्टिंगचं खूळ डोक्यातून काढून टाकायचं कळलं
हॅलो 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 ब्लँक कॉल. नकोय मला. अन्नावरती कधी राग काढायचा नाही. तुला तर बाबांचा स्वभाव माहितीये ना. चल जाऊ दे. हस बघू. चांगल्या मूड मध्ये जा. तुझा बॉस गौरव कधीच पोचला असेल. धर सांभाळून जा. शो ना माझे. झेपते. जलवंती तुझी नजर ला. अण्णा प्रसाद. डॉक्टर अरे हे काय. अण्णा तुला गोड खायला बंदी आहे ना. अरे बाबा प्रसाद आहे हा. सोड. अरे प्रसाद आहे तो. सोड. तिखट मिठाचा पेढा असता चालला असता. अरे असं कसं असेल. थोडासा खाऊ देत ना. नाही नाही नाही. पुन्हा तुमची भांडणं सुरू झाली. काय तुम्ही लहान मुलांसारखे भांडता. चालू दे तुमची भांडणं. किती गोड पेढा बाबा. तुला खाऊन कसं चालेल. शुगर वाढेल नाही का तुझी. किती शुगर आहे आधीच. अरे वाढणार. शेवटी मी गोड माणूस आहे. अण्णा ह्या घरामध्ये आता तूच काय तो एक गोड माणूस राहिलायस. डॉक्टर तेच सांगायला आलोय मी. जे काय चाललंय ना इकडे ते पाहता तू गौरवला ताबडतोब बोलून घ्यावंस असं मला वाटत. मला सगळी कल्पना आहे. पण ही कामिनी तुमची सो कॉल्ड सून. पण ती आणि तिचा मुलगा अक्षय गौरवला इकडे येऊन देतील का. डॉक्टर कामिनी या घरात आली आणि या घरातले सगळे सूरच हरवले. आणि सुरू झाला तो फक्त तमाशा. बाय. काय रे सोन्या कुठे वाहतास. तो रेगी आलाय. अण्णांचे कान भरून गौरवला परत बोलवणार. अक्षयराव माझ्या परवानगी बिगर या घरात कुणी भी पाऊल ठेवू शकत नाही. समजणं ही गोष्ट माहित आहे. गौरव या घराण्याचा वारस आहे. आज न उद्या तू इथे येणारच. तू इथे राहायला नको म्हणून तर त्याची नागपुरात व्यवस्था केली ना.
आता बसला असेल नागपुरात संत्री सोलत. पण गुणाचं पोर आहे हा. रामाने कसा हसत वनवास कबूल केला तसच मी जा म्हटल्यावर लगेच निघाल. पिकनिकला जावं तस मी आपण आशीर्वाद दिला ना त्याला. म्हटलं जा बाबा तिथं सुखी रा. हा तर एवढा त्याला नागपूरला धाडलं तरी मी म्हातारा कसं काय गप बसला कुणास ठाव. Sendulkar, the power and the placement, the bottom hand coming into play, the bat face closing at just the right time. Sendulkar is after the placement, prepared to play the... Yay! Sachin! Hey, ruko, ruko. Isna aisa kitna bore mara hai, hain? Dekho, abhi ye na usko jamega nahi, abhi wo out hoega, dekho. Hey, Nathani, tu na Sachin war jaltos, haan? Arre, aisi baat nahi hai re. Wo abhi kya hai na, ad film karta hai, to usko hai na, wahan paisa milta hai. Yahan pe nahi, wo abhi, nahi, out ho jayega. Nathani, हे बघ तेंडल्याबद्दल अपशब्द जरी काढलास ना तर बघा सर काय रे. तर पाणी पतू सर तुम्ही. अरे असे घाबरताय काय भूत बघितल्यासारखे. आणि काय रे नाथानी तू काय बोलत आहे सचिनच्या बद्दल. नाही सर वो क्या है ना कि मैं इनको बता रहा था कि है ना सचिन अभी खेलेगा नहीं अभी आउट हो जाएगा जमता नहीं वो. अरे शुभ बोल रे ना रे यार. जा मी तुला शाप देतो तुला टेनिस एल्बो होईल. अरे अन्न म्हणणं काम सुद्धा करत चला रे. करतो सर. आणि मजुरा कुठे. आज आपली मॅच आहे ना त्यामुळे देवाला नवसच करून येईल. ठीक आहे ती आली की पाठवून दे केबिन मध्ये. ओके हो सर. भूषण तू इथे कसं काय.